हॅलो फ्रेंड्स, बाल संगोपन या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे। आज आपण बघणार आहे नवजात बाळासाठी सर्दी खोकला यावर कोणकोणते घरगुती उपाय आहेत। सर्दी खोकला ही लहान बाळांमध्ये होणारी सामान्य संक्रमण आहेत, म्हणजे जनरल इन्फेक्शन आहेत। कारण त्यांची रोगप्रतिकार शक्ती ही विकसित होत असते, अजून पूर्ण डेव्हलप झालेली नसते, म्हणून बाळांना वर्षातून खूप वेळा सर्दी आणि खोकला होतेच। आणि नवजात बाळासाठी संपूर्ण जग नवीन असतं, वातावरण नवीन असतं। या वातावरणात होणारे बदल त्यांच्यावर पटकन अफेक्ट करतात, म्हणून आपल्याला नैसर्गिक घरगुती उपायांनी नवजात बाळाची काळजी घेणे आवश्यक असते। बाळाची रोगप्रतिकार शक्ती सुद्धा हे उपाय वाढवण्यास मदत करतात आणि सर्दी खोकल्याविरुद्ध त्यांना लढायला सुद्धा मदत करतात। नवजात बाळासाठी जास्त औषधे नेहमी टाळावीत। घरगुती उपाय नेहमी सुचवले जातात डॉक्टरांकडून सुद्धा। चला तर मग अशीच काही मी घरगुती 15 उपाय तुम्हाला सुचवली आहेत, ते तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा, ते तुम्हाला फायदेशीर ठरतील। स्तनपान। नवजात बाळाला आईचे दूध सर्दी आणि खोकल्यामध्ये खूप गुणकारी असते। थोडे थोडे आणि वारंवार त्यांना आईचे दूध देणे गरजेचे असते, ज्याने काय होईल ते हायड्रेटेड ठेवण्यास मदत होते आणि त्यांच्या नाकावाटे जे पाणी गेलेले असते ते आईच्या दुधातून भरून निघते आणि त्यांच्या शरीराचे तापमान सुद्धा व्यवस्थित राहते। लहान बाळांना व्हायरस, बॅक्टेरिया आणि जंतूपासून लढण्यास फक्त आईचे दूधच रोगप्रतिकार शक्ती वाढवते। आईचे दूध बाळासाठी अजून कसं गुणकारी ठरू शकते ते आपण बघूयात। आईचे दूध ड्रॉपरमध्ये घेऊन बाळाच्या बंद झालेल्या नाकात 1-2 थेंब सोडावे, जेणेकरून बंद झालेले नाक पटकन मोकळे होण्यास मदत होते आणि बाळाला सर्दीपासून लवकर बरे वाटते। हा उपाय फक्त तेव्हाच यूज करावा जेव्हा बाळाला सर्दीचा खूपच जास्त त्रास होत असेल, अन्यथा इतर घरगुती उपचारांचा वापर करून पहा। सलाइन नाझल स्प्रे। हा बाळाला कसा द्यावा त्याचा मी व्यवस्थित व्हिडिओ टाकला आहे, तो तुम्ही काळजीपूर्वक बघा आणि तशाच प्रकारे बाळाला हा स्प्रे वापरा। हा स्प्रे बाजारात कमी किमतीच्या भावात सहजपणे उपलब्ध आहे। या उपायामुळे बाळाचे बंद नाक मोकळे होते आणि त्यांना सर्दी आणि ॲलर्जी पासून आराम मिळतो। बाळाला सहजपणे श्वास घेण्यास मदतही होते। घरगुती सलाइन स्प्रे। सलाइन स्प्रे म्हणजे नेमकं काय? त्यात मिठाचं पाणी असतं, ते तुम्ही सहजपणे घरी बनवू शकता। पण जर आपण कंपॅरिझन केलं सलाइन नाझल स्प्रे आणि घरगुती सलाइन स्प्रे मध्ये, तर मी तुम्हाला जास्त सलाइन नाझल स्प्रेच वापरायला सांगेल। जेव्हा खूपच आवश्यकता असते तेव्हाच तुम्ही घरगुती सलाइन स्प्रेचा वापर करू शकता। घरी स्प्रे बनवण्यासाठी फिल्टरचं कोमट पाणी 8 चमचे आणि त्यात अर्धा चमचा मीठ टाकून ते सोल्युशन बनवू शकता आणि ते सोल्युशन बाळाच्या नाकात 2 थेंब टाकून त्याचे बंद नाक हे मोकळे होण्यास मदत होते। बाळाला खूप सर्दी झाली असेल तर नक्कीच झोपताना बाळाचे डोके थोडे उंच ठेवा। जास्त सर्दीमध्ये बाळाला व्यवस्थित झोप येत नाही, तेव्हा तुम्ही त्याच्या डोक्याखाली एखादं मऊ कापड किंवा छोटीशी उशी ठेवून त्याचं डोकं थोडं उंच करू शकता, जेणेकरून त्याला व्यवस्थित श्वास घ्यायला मदत होईल आणि त्याची थोडी अस्वस्थता कमी होण्यास मदत होते। जास्त झोप ही पण एक सर्दीवर चांगला इलाज आपण म्हणू शकतो। सर्दीमध्ये तेलाने बाळाची मसाज करणे हा सुद्धा एक सर्वोत्तम चांगला उपाय मानला जातो। बाळाला सर्दी झाल्यावर मोहरीचे किंवा नारळाचे तेल कोमट गरम करून त्याने त्यांची मालिश करावी। बाळाची मालिश करत असताना हळूवारपणे त्यांच्या छातीची मालिश करावी, पाठीची मालिश करावी, पायांची, तळपायांना सुद्धा हळूवारपणे मालिश करावी। त्यांच्या कानामागे सुद्धा थोडे चोळावे, जेणेकरून त्यांचे बंद नाक उघडण्यास मदत होते आणि बाळाला व्यवस्थित श्वास घेता येतो। आणि जर तुम्ही नारळाच्या तेलामध्ये शेवग्याची पाने किंवा तुळशीची पाने टाकून त्याला गरम केलं तर ते अजून गुणकारी ठरेल। बाळाला पाण्याची हलकी वाफ दिल्याने सुद्धा त्यांचे नाक मोकळे व्हायला मदत होते। पण लहान बाळांना वाफ द्यायची कशी? लहान बाळांना डायरेक्ट गरम पाण्याची वाफ देणे शक्य नाही, म्हणून तुम्ही काय करावे की बाथरूममध्ये गिझर सुरू ठेवावे आणि गरम पाण्याचा नळ थोडा वेळ
सुरू ठेवावा, जेणेकरून बाथरूममध्ये चांगली वाफ जमा होते आणि जेव्हा तुम्हाला पूर्ण बाथरूममध्ये वाफ जमा झालेली दिसते तेव्हाच तुम्ही बाळाला आत घेऊन जावे आणि 10-15 मिनिटे त्याला तुमच्या मांडीवर बसवावे। पाण्याची वाफ हा पण एक नैसर्गिक उपाय आहे। सर्दी आणि घशातली त्यांची घरघर थांबते, बंद नाक सुरू व्हायला मदत होते। नवजात बाळासाठी जायफळ सुद्धा सर्दीवर खूप उपयोगी ठरते। जायफळची पावडर करून किंवा जायफळ दगडावर उगाळून त्याचा लेप बाळाच्या छातीवर किंवा माथ्यावर लावा। हा लेप बाळाच्या शरीरावर 2 तासापर्यंत राहू द्या, जेणेकरून काय होईल, जायफळमधून जी उष्णता निर्माण होते त्याने बाळाची सर्दी ठीक होण्यास मदत होईल आणि बाळाला नक्कीच सर्दीपासून आराम मिळेल। लसूण आणि ओव्याचा धूर याचा व्हिडिओ मी सविस्तरपणे सांगितला आहे। तुम्ही तशा प्रकारे बाळाला त्याची वाफ देऊ शकता। लसूण हे अतिशय गुणकारी आणि शक्तिशाली औषध आहे, जे की बॅक्टेरिया विरुद्ध लढण्यास मदत करते आणि ओवा हा विषाणू आणि बॅक्टेरियांना नष्ट करण्यास मदत करतो। यांचा धूर बाळासाठी खूप चमत्कार ठरतो, कारण त्यांचं बंद नाक मोकळं व्हायला लवकर मदत होते। बाळाला जेव्हा जास्त सर्दी होते तुम्ही हा उपाय नक्की वापरा। वनौषधींचा धूर हा बाळासाठी कसा उपयोगी ठरतो ते आपण बघूया। आयुर्वेदिक आणि पारंपरिक पद्धतीनुसार एका पॅनमध्ये तुम्ही लसूण, लवंगा, ओवा, ज्येष्ठ मध, निलगिरीचे पाने यापैकी कुठल्याही 3 गोष्टी घेऊन त्या कोळशासारख्या काळ्या होईपर्यंत जळवून त्यांचा धूर करायचा आणि ते धूर बाळाच्या खोलीमध्ये तुम्ही करा किंवा आधी करून नंतर बाळाच्या खोलीमध्ये जरी तो धूर नेऊन ठेवला तर बाळाला सर्दीपासून आराम मिळण्यास खूप चांगली मदत होते। ओव्याची पोटली। ओव्याची पोटली बाळासाठी कशी उपयोगी ठरते आणि त्याचा वापर बाळासाठी कसा करायचा याचा मी व्हिडिओ बनवून टाकलाय, तो तुम्ही काळजीपूर्वक बघा। ओव्याऐवजी लसूण किंवा लवंगाची सुद्धा पोटली बनवू शकतो। पोटलीचा वास आणि धूर यामुळे सर्दी आणि खोकल्यापासून बाळाला त्वरित आराम मिळतो आणि महत्त्वाची सूचना म्हणजे आपल्या बाळाला इजा होऊ नये यासाठी पोटली खूप गरम नसल्याचे नेहमी सुनिश्चित करा। सर्दीमध्ये बाळाला उबदार कापडाने शेकल्यास खूप छान आराम मिळतो। एखादे कॉटनचे कापड इस्त्रीच्या मदतीने किंवा ताव्यावर गरम करून घ्या आणि ते आपल्या हातावर आधी चेक करून घ्या त्याचे तापमान। नंतर बाळाला हळुवारपणे कपड्याने बाळाच्या छातीवर, पाठीवर किंवा कपाळावर शेकून घ्या। कापड हे नेहमी उबदार असायला हवे, खूप गरम नको, यामुळे सर्दी आणि खोकल्यापासून बाळाची मुक्तता होते। आयुर्वेदानुसार हळद ही खूप गुणकारी औषध आहे आणि नवजात बाळासाठी सुद्धा हळदीचा उपयोग होतो। सर्दीमध्ये बाळाला कशी हळद लावायची याचा मी व्हिडिओ टाकलाय, ते तुम्ही काळजीपूर्वक बघा आणि त्या पद्धतीने बाळाला हळद लावा। बाळाला लावलेला हळदीचा लेप 2 किंवा 3 तासांनी धुवून टाकावा। हळदीपासून मिळणाऱ्या उष्णतेने बाळाचे बंद नाक उघडण्यास आणि बाळाला श्वास घेण्यास मदत होते। जुन्या काळापासून हा उपाय सर्दी आणि खोकला त्वरित आराम देतो।
हा उपाय डॉक्टरच्या सल्ल्याने तुम्ही तुमच्या बाळासाठी वापरू शकता। खोलीत आवश्यक तेल फैलवा। म्हणजे नेमकं काय करायचं? आवश्यक तेल म्हणजे वनस्पतीचे अर्क आहेत। वनस्पतींचे मुळे, पाने, फुले, देठ यांच्या मिश्रणांपासून हे तेल बनवले जातात। बाजारात असे बरेचसे तेल अवेलेबल आहेत, त्यांना इसेन्शियल ऑइल्स असं म्हणतात। त्यापैकी देवदार, लवंग, निलगिरी, आले, लिंबू, पेपरमिंट, चंदन या झाडापासून बनवलेली आवश्यक तेल हे बाळाचं बंद नाक मोकळे होण्यास मदत करतात। ही आवश्यक तेल पाण्यात मिसळून डिफ्युजरमध्ये टाकावी आणि चांगल्या परिणामासाठी हे डिफ्युजर बाळाच्या रूममध्ये ठेवावं। मग ते बाळाच्या रूममध्ये ठेवल्यावर त्यातून जी वाफ येते ती पूर्ण रूममध्ये पसरल्या जाते आणि बाळाला आराम मिळतो। तुम्ही डॉक्टरच्या सल्ल्याने यातलं एक तेल तुमच्या बाळासाठी आणून घेऊ शकता आणि डिफ्युजर मध्ये वापरून तुमच्या रूम मध्ये सुद्धा ठेवू शकता। बाळाला जर वारंवार सर्दी होत असेल तर हा उपाय तुम्ही नक्कीच वापरा। सर्वात महत्त्वाचा आणि अत्यावश्यक असा उपाय म्हणजे बाळाने खूप सारी विश्रांती घेणे। नवजात बाळासाठी पुरेशी विश्रांती घेतल्यास संक्रमणास लढायला त्यांना मदत होते आणि उबदार आणि आरामदायक जर जागा असतील तर तिथे बाळाला छान झोप लागते। पटकन बरे होण्यासाठी भरपूर विश्रांती घेण्याची आवश्यकता असते। नवजात बाळाने किमान 14 ते 17 तास झोपणे आवश्यक असते। पालकांसाठी उपयुक्त आणि महत्त्वपूर्ण सूचना। बाळाला बरे होईपर्यंत स्तनपान करवणाऱ्या आईने थंड भोजन टाळावे। बाळावर एकाच दिवशी या सर्व उपायांचा प्रयत्न करू नका आणि एका बाळासाठी काय उपयुक्त ठरते ते दुसऱ्यासाठी कदाचित उपयुक्त ठरणार नाही। आपल्या बाळाचे निरीक्षण करा आणि पहा की त्या प्रत्येक उपायांवर ती कशी प्रतिक्रिया दाखवतात। एखादा उपाय बाळावर दिवसातून एकदा किंवा दोनदा वापरा आणि सलग 2 किंवा 3 दिवसांपेक्षा जास्त सुरू ठेवू नका। हे उपाय जास्त करून खूप सकाळच्या वेळात किंवा संध्याकाळच्या वेळात बाळावर वापरले तर चांगले राहतील। आणि सर्दीमध्ये बाळाला कधी खूप ताप आली तर त्याकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका। त्वरित बालरोग तज्ञांचा सल्ला घ्या। आणि या सर्व उपायांपैकी बाळाला जर कुठल्या घटकाची ॲलर्जी असेल तर ते उपाय बाळाला करण्यास टाळावे। मी हे घरगुती उपाय माझ्या अनुभवातून आणि लहान बाळांच्या हेल्थ स्टडी करून तुम्हाला सांगितले आहेत। ही माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा आणि असेच नवनवीन युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद मित्रांनो। चला तर मग नंतर भेटूयात अजून एका नव्या व्हिडिओ सोबत।